तर नेक्स्ट आपला जो पुढचा पॉईंट आहे तो आहे मॅथमॅटिकल अंडरस्टँडिंग ऑफ अ सेंटर ऑफ मास. मॅथमॅटिकल अंडरस्टँडिंग ऑफ अ सेंटर ऑफ मास. त्याच्यामध्ये काय आहे मॅथमॅटिकल अंडरस्टँडिंग ऑफ सेंटर ऑफ मास? Consider the number of masses in a 3-coordinate system. First mass m1 having position coordinates x1, y1 and z1. Second mass m2 which is at a distance of r2 bar with position coordinates x2, y2 and z2. Up to last particle of mass mn which is at a distance of perpendicular distance rn bar and having position coordinates xn, yn, zn. So here the center of mass, that is a cm, having position vector r bar and its position coordinates x, y and z. Okay. So this is the mathematical understanding of center of mass. Okay. सो सेंटर ऑफ मासमध्ये त्याचे कुठले कुठले कोऑर्डिनेट्स आहेत एक्स, वाय अँड झेड. ओके. सो देअरफॉर बघा याच्यानुसार so thus center of mass is a point about which summation of moments of masses in the system is 0. So center of mass म्हणजे आपण काय म्हणू शकतो? So center of mass is a point about which the summation of moments of masses in the system is 0. Okay. So अशा प्रकारे सेंटर ऑफ मास म्हणजेच काय? तर सेंटर ऑफ मास इज अ पॉइंट, असा तो पॉइंट आहे अबाउट विच द समेशन ऑफ मोमेंट्स ऑफ मासेस इन द सिस्टम इज 0. सेंटर ऑफ मास इज अ पॉइंट अबाउट विच समेशन ऑफ मोमेंट्स ऑफ मासेस, त्या ठिकाणचं असणारे सगळ्यांचे मोमेंट्स ऑफ मासेस इन द सिस्टम काय असतो? 0 असतो. ओके. सो कन्सिडर बघा याच्यामध्ये आपल्याला काय म्हटले जनरली, इफ x1, x2 अप टू xn आर रिस्पेक्टिव्ह x कोऑर्डिनेट्स ऑफ r1, r2, rn, द x कोऑर्डिनेट ऑफ सेंटर ऑफ मास. समजा आता आपण काय म्हटलं, x1, x2, xn समजा त्याच्या असणारे रिस्पेक्टिव्ह काय असतील, एक पॉईंट्स आपण जर कन्सिडर केले, त्याचं पोझिशन वेक्टर समजा काय दिलेलं असेल, r1, r2 अप टू rn दिलेलं असेल इन द x कोऑर्डिनेट, देन सेंटर ऑफ मास इज गिव्हन बाय. मग त्याचं सेंटर ऑफ मास कसं घ्यायचं? x is equal to summation running from 1 to n mi into xi. Okay. Summation of 1 to mi xi upon summation running from 1 to n mi. So बघा काय आपल्याला इक्वेशन मिळेल, समेशन ऑफ mi xi upon summation of 1 running to n mi. So therefore summation running from 1 to n mi xi upon as it is. So summation running from 1 to n mi means its total mass. म्हणजे काय असतं त्या ठिकाणचं असणारं टोटल मास असतं. सो देअरफॉर x1, x2, xn हे जर रिस्पेक्टिव्ह एक्स कोऑर्डिनेट्स असतील की ज्यांच्यामध्ये असणार r1, r2, rn विथ एक्स कोऑर्डिनेट ऑफ सेंटर ऑफ मास असेल. सो देअरफॉर x इज इक्वल टू काय घेतो आपण, समेशन 1 रनिंग टू n mi xi अपॉन समेशन 1 रनिंग टू n mi. सो समेशन 1 रनिंग टू n mi xi अपॉन m म्हणजे काय, टोटल मास ऑफ दॅट सिस्टम. ओके. सिमिलरली आपण काय करू शकतो बघा, y अँड z कोऑर्डिनेट्स ऑफ द सेंटर ऑफ मास सुद्धा फाइंड आउट करू शकतो. ओके. सो सिमिलरली y and z coordinate of the center of mass is given. आता सेम या प्रकारे आपण काय करू शकतो, याच प्रकारे y and z coordinate of the center of mass सुद्धा फाइंड आउट करू शकतो. सो y इज इक्वल टू, y इज काय आहे, समेशन रनिंग फ्रॉम 1 to n mi yi अपॉन समेशन रनिंग फ्रॉम 1 to n mi. सो समेशन रनिंग फ्रॉम 1 to n mi yi अपॉन m. म्हणजे y जर आपण त्याच्यामध्ये डिफरंट टाइप्स ऑफ काय घेतले असतील, कोऑर्डिनेटला जर घेतलं असेल, सो ते काय येणार बघा, y इज इक्वल टू समेशन ऑफ 1 रनिंग टू n mi yi अपॉन समेशन 1 to n mi. सो समेशन 1 to running from 1 to n mi yi upon m. Also
झेड कॉर्डिनेट्स, सेम जसं आपण काय म्हटलं वाय कॉर्डिनेट तसं झेड कॉर्डिनेट सुद्धा घेऊ शकतो. झेड कॉर्डिनेट काय आहे, समेशन 1 रनिंग फ्रॉम 1 to n, समेशन 1 to n mi z आहे अपॉन समेशन 1 to n mi. ओके, सो समेशन रनिंग फ्रॉम 1 to n mi z आहे अपॉन m. m म्हणजे त्या ठिकाणचं असणारं काय म्हणतो आपण टोटल मास. सो फर्स्ट पॉईंट या ठिकाणी काय आहे, कंटिन्युअस मास डिस्ट्रीब्युशन. सो फर्स्ट पॉईंट बघा, दिस कंटिन्युअस मास डिस्ट्रीब्युशन इज गिवन बाय. आता लक्षात घ्या, याच्या आधी पण आपण म्हटलेलं आहे, नुसतं समेशन असेल, नुसतं जर समेशन असेल तर नुसतं समेशन कशासाठी, डिस्क्रीट पार्टिकलसाठी. नुसतं समेशन असेल तर कशासाठी घेतो आपण, फॉर डिस्क्रीट पार्टिकल. पण कंटिन्युअस पार्टिकल जर असतील तर त्याच्यासाठी आपण काय घेतो, इंटिग्रेशन घेतो. ओके, सो या ठिकाणी काय आहे, कंटिन्युअस पार्टिकल्स आहेत. सो कंटिन्युअस मास डिस्ट्रीब्युशन. ओके बघा, सो कंटिन्युअस मास डिस्ट्रीब्युशनमध्ये फॉर कंटिन्युअस मास डिस्ट्रीब्युशन विथ युनिफॉर्म डेन्सिटी. ओके, फॉर कंटिन्युअस मास डिस्ट्रीब्युशन, फॉर कंटिन्युअस मास डिस्ट्रीब्युशन विथ युनिफॉर्म डेन्सिटी. डेन्सिटी कसं आहे, युनिफॉर्म आहे. For continuous mass distribution with uniform density, we need to use integration. आपल्याला काय करायला पाहिजे, we need to use integration. ओके ठीक आहे. ओके, आता बघा कंटिन्युअस मास डिस्ट्रीब्युशन. सो फॉर कंटिन्युअस मास डिस्ट्रीब्युशन विथ युनिफॉर्म डेन्सिटी जर असेल त्याची, तर आपण काय, वी नीड टू यूज इंटिग्रेशन इन्स्टेड ऑफ समेशन. आपल्याला इथं काय करावं लागेल, तर मी तुम्हाला आत्ता सांगितलं की समेशनच्या ऐवजी त्या ठिकाणी आपल्याला काय वापरावं लागतं, इंटिग्रेशनचा वापर करावा लागतो. सो फॉर कंटिन्युअस मास डिस्ट्रीब्युशन विथ युनिफॉर्म डेन्सिटी असेल तर वी नीड टू यूज इंटिग्रेशन इन्स्टेड ऑफ समेशन. सो देअर फॉर आर बार इज इक्वल टू, so r bar is equal to काय लिहू शकतो बघा, इंटिग्रेशन ऑफ r bar dm अपॉन इंटिग्रेशन ऑफ dm. इंटिग्रेशन ऑफ r bar is equal to इंटिग्रेशन ऑफ r bar dm अपॉन इंटिग्रेशन ऑफ dm. सो इंटिग्रेशन r bar dm अपॉन इंटिग्रेशन ऑफ dm म्हणजे काय, m, जे त्या ठिकाणचं असणार काय, टोटल मास. सो इंटिग्रेशन ऑफ dm is equal to m is the total mass of that object. म्हणजेच काय असणार आहे, त्या ठिकाणचं असणार टोटल मास असणार आहे, कशाचं, त्या ऑब्जेक्टचं. सो r bar is equal to integration of r square dm upon integration of dm. So integration of r bar dm upon m. So integration of dm is total mass. So is the total mass of that object. Okay. So this is a continuous mass distribution. So here we can written it in different forms as, तर हेच आपण वेगळ्या फॉर्ममध्ये लिहू शकतो. जसं की बघा, then it written in a Cartesian coordinate system of center of mass. ओके, कार्टेशियन कोऑर्डिनेट सिस्टीमचा वापर आपण इथं करू शकतो. सो बाय युझिंग कार्टेशियन कोऑर्डिनेट सिस्टीम फॉर सेंटर ऑफ मास कॅन बी रिटन एज, कसं लिहू शकतो बघा, x is equal to integration of x dm upon integration of dm. So integration of x dm upon total integration dm म्हणजेच त्या ठिकाणचं असणार काय म्हणतो आपण, टोटल मास. ओके, सिमिलरली फॉर y, सिमिलरली आपण कोणासाठी घेऊ शकतो, y साठी. सो y is equal to integration of y dm upon integration of dm. So integration of y dm upon m, m means त्या ठिकाणचं असणार टोटल मास. ओके, so z is equal to integration of z dm upon integration of dm. So integration of z dm upon integration of dm means त्या ठिकाणचं असणार टोटल मास m.
So this is the continuous mass distribution. आपण यालाच काय म्हणू शकतो, कंटिन्युअस मास डिस्ट्रीब्यूशन. काय काय बघितलं आपण त्याच्यामध्ये. फर्स्ट ऑफ ऑल वी सी दॅट काय काय पाहिलं, तर पहिल्यांदा आपण त्याच्यामध्ये काय बघितलं, मॅथमॅटिकल अंडरस्टँडिंग ऑफ सेंटर ऑफ मास. आता मॅथमॅटिकल अंडरस्टँडिंग ऑफ सेंटर ऑफ मासमध्ये आपण काय बघितलं होतं, तर त्या ठिकाणी आपण नंबर ऑफ पार्टिकल्स ऑफ मासेस कन्सिडर केले. ओके, त्याच्यामध्ये आपण काय म्हटलेलं, सिस्टीम ऑफ एन पार्टिकल्स, कन्सिडर सिस्टीम ऑफ एन पार्टिकल्स ऑफ मासेस M1 M2 अप टू Mn. दॅट इज समेशन Mi 1 to n इज टोटल मास. अँड R1 बार R2 बार अँड Rn बार या ठिकाणची डायग्राम जी आहे एकदम खालची, R1 bar, R2 bar and Rn bar be the respective position vectors from given origin O. Okay, so therefore position vector R bar of their center of mass from same origin is given by, काय माहिती आहे आपल्याला पोझिशन वेक्टर बद्दल, R bar is equal to summation running from 1 to n mi ri upon summation 1 to n mi. So summation running from 1 to n mi ri upon m bar. Okay, आता समजा इफ द ओरिजिन इटसेल्फ इज ॲट द सेंटर ऑफ मास, समजा ओरिजिन हा स्वतःच एक सेंटर ऑफ मास असेल, तर आपण R बार इज इक्वल काय पकडतो, 0. सो समेशन रनिंग फ्रॉम 1 to n mi ri bar इज इक्वल टू 0. सो समेशन रनिंग फ्रॉम 1 to n mi ri bar gives the moment of masses. सो द सेंटर ऑफ मास इज अ पॉइंट, सेंटर ऑफ मास म्हणजे एक असा पॉइंट आहे अबाउट विच द समेशन ऑफ मोमेंट्स ऑफ मासेस इन द सिस्टम इज 0. सेंटर ऑफ मास एक असा पॉइंट आहे about which the summation of moments of masses in the system is 0 असते. ओके, समजा त्याच्यामध्ये आपण असं कन्सिडर केलं, x1 x2 xn आर द रिस्पेक्टिव्ह x coordinates of r1 r2 rn. the x coordinate center of mass is given by, so therefore x coordinate आपल्याला कसं भेटेल, so x coordinate of center of mass is given by x is equal to summation running from 1 to n mi xi upon summation running from 1 to n summation mi. So summation running from 1 to n mi xi upon capital M. Okay, सिमिलरली आपण काय करू शकतो, y अँड z कॉर्डिनेटसाठी सुद्धा सेंटर ऑफ मासचं पाहू शकतो. सो y इज इक्वल टू समेशन रनिंग फ्रॉम 1 to n mi yi upon summation running from 1 to n mi. Okay, so summation running from 1 to n mi yi upon m. ओके, सिमिलरली कशासाठी घेतलं आपण, झेड साठी. ते झेड साठी काय येतं बघा, समेशन झेड इज इक्वल समेशन रनिंग फ्रॉम 1 to n mi zi upon summation running from 1 to n mi. ओके, so summation running from 1 to n mi zi upon capital M. So this is for x y and z axis. आपण ते काय लिहिलं, त्या ठिकाणचं असणारं रिस्पेक्टिव्ह सेंटर ऑफ मास हे आपण पाहिलं. आता याच्यामध्ये फर्स्ट पॉईंट आपल्याला कोणता दिलेला आहे, कंटिन्युअस मास डिस्ट्रीब्युशनबद्दल दिलेला आहे. सो फॉर कंटिन्युअस मास डिस्ट्रीब्युशन इथं काय करतो आपण, की असं कंटिन्युअस मास डिस्ट्रीब्युशन की जे विथ युनिफॉर्म डेन्सिटी आहे, हिअर वी नीड टू यूज इंटिग्रेशन. आपण इथं काय वापरतो, इन्स्टेड ऑफ समेशन, समेशनच्या ऐवजी आपण इथं कशाचा वापर करतो, इंटिग्रेशनचा. ओके, सो देअरफॉर R bar is equal to, because लिखा R bar integration of R bar dm upon integration of dm. So integration of R bar dm upon integration of dm means त्या ठिकाणचं असणारं टोटल मास. So integration of dm is equal to capital M. So M is the total mass of that object. M म्हणजेच काय, त्या ठिकाणचं असणारं टोटल मास. ओके, आता या ठिकाणी आपण पुढं काय वापरतोय, कार्टेशियन कोऑर्डिनेट सिस्टीमचा वापर करून आपण एक्स वाय अँड झेड ॲक्सिसचे असणारे रेस्पेक्टिव्ह सेंटर ऑफ मास विथ कंटिन्युअस डिस्ट्रीब्युशनसाठी पाहू शकतो. सो देन बाय युजिंग कार्टेशियन कोऑर्डिनेट सिस्टीम, ओके, आता इथं आपण काय वापरू, सो देन बाय युजिंग कार्टेशियन कोऑर्डिनेट सिस्टीम, सो द सेंटर ऑफ मास आर गिवन बाय, सो सेंटर ऑफ मास कसं मिळणार बघा, एक्स इज इक्वल टू इंटिग्रेशन ऑफ एक्स डी एम अपॉन इंटिग्रेशन ऑफ डी एम. So integration of x dm upon integration of dm means that is m, it is total mass of that object. Similarly, we have to return for y. Y is equal to integration of y dm upon integration of dm. So integration of y dm upon m means total mass of that object. So z is equal to similarly integration z dm
अपॉन इंटिग्रेशन ऑफ dm. मीन्स इंटिग्रेशन ऑफ झेड डी एम अपॉन इंटिग्रेशन ऑफ dm म्हणजे त्या ठिकाणचं असणारा टोटल मास. आता नेक्स्ट पॉईंट आपला इथला जो अतिशय महत्त्वाचा आहे तो कोणता बघा, व्हिलॉसिटी ऑफ सेंटर ऑफ मास. कोणता पॉईंट आहे, व्हिलॉसिटी ऑफ सेंटर ऑफ मास. आता बघा याच्यामध्ये काय काय आहे. Let v1, v2 up to vn be the velocities of a system of point masses m1, m2 up to mn. आता velocity of center of mass जसं आपण एखादा ऑब्जेक्ट म्हणू शकतो म्हणत होतो तसं आपल्याला इथं काय म्हटलेलं आहे, आपण पर्टिक्युलर काही व्हिलॉसिटीज बद्दल असणारं सुद्धा सेंटर ऑफ मास फाइंड आउट करू शकतो. सो देअरफॉर बघा, let v1, v2 up to vn be the velocities. कुणाच्या velocities आहेत त्या, ऑफ अ सिस्टम ऑफ पॉइंट मासेसच्या. कुणाच्या velocities आहेत, ऑफ सिस्टम ऑफ पॉइंट मासेस. त्याचं मास काय आहे, m1, m2 up to mn. ओके, सो velocity ऑफ सेंटर ऑफ मास ऑफ द सिस्टम. तर कुणाची बघायची आपल्याला, velocity ऑफ सेंटर ऑफ मास ऑफ द सिस्टम. द सेंटर ऑफ मास ऑफ सिस्टमची velocity काय असणार आहे. So v bar is equal to summation running from 1 to n mi vi. बघा, it is the product of mass into velocity. Okay. So mi vi bar upon summation running from 1 to n mi. So is equal to summation running from 1 to n mi vi bar as it is summation of mi means काय, तर त्या ठिकाणचं असणारं टोटल मास m. So this means that this is a resultant mi vi. So m into v, mass into velocity. Mass into velocity म्हणजे काय म्हणतो त्याला आपण, मोमेंटम. ओके, सो समेशन रनिंग फ्रॉम 1 to n mi vi bar upon m. दिस इज अ रिझल्टंट लिनियर मोमेंटम अपॉन m म्हणजेच काय आहे, तर त्या ठिकाणचं असणारं टोटल मास. ओके, सो दिस इज द एक्सप्रेशन फॉर व्हिलॉसिटी ऑफ सेंटर ऑफ मास. आता व्हिलॉसिटी ऑफ सेंटर ऑफ मास करण्यासाठी आपण काय कन्सिडर केलं, तर पहिल्यांदा आपण जे पार्टिकल्स आहेत ज्याचं मासेस m1, m2 अप टू mn आहे त्या सगळ्या पार्टिकलची व्हिलॉसिटी कन्सिडर केली. m1 साठीची व्हिलॉसिटी v1 म्हटलं, पार्टिकल m2 साठीची व्हिलॉसिटी v2 असेल. ओके, पार्टिकल शेवटचा जो आपण म्हटलं कुठला, त्या ठिकाणचं असणारा आर एन, त्याची रिस्पेक्टिव्ह असणारी व्हिलॉसिटी त्याला आपण vn असं म्हटलं. सो मग आपण काय म्हणू शकतो, सो लेट v1, v2 अप टू vn बी द व्हिलॉसिटीज ऑफ अ सिस्टम ऑफ पॉइंट मासेस m1, m2 अप टू mn. सो व्हिलॉसिटी ऑफ द सेंटर ऑफ मास, सो व्हिलॉसिटी ऑफ द सेंटर ऑफ मास ऑफ द सिस्टम. ओके, मग व्हिलॉसिटी जर आपल्याला फाइंड आउट करायची असेल कुणाची, so velocity of the center of mass of the system so is given by velocity of center of mass of system v bar is equal to summation running from 1 to n mi vi upon summation mi. So summation running from 1 to n mi vi upon m. So mi vi means it's linear momentum upon total mass. Okay. So this is the expression for, हे कशाचं एक्सप्रेशन आहे, व्हिलॉसिटी ऑफ सेंटर ऑफ मास. तर नेक्स्ट आपल्याला थोडक्यात व्हिलॉसिटी ऑफ सेंटर ऑफ मास म्हणजेच काय म्हटलं आपण, रिझल्टंट लिनियर फोर्स, एकूण परिणामी असणारं त्या ठिकाणचं मोमेंटम डिवायडेड बाय टोटल मास म्हणजेच व्हिलॉसिटी ऑफ सेंटर ऑफ मास. आता नेक्स्ट पॉईंट आपला या ठिकाणचा जो आहे तो आहे ॲक्सलरेशन ऑफ द सेंटर ऑफ मास. आता ॲक्सलरेशन म्हणजे काय हे आपण मगाशी चर्चा केलेली होती. ॲक्सलरेशनलाच आपण काय म्हणतो, रेट ऑफ चेंज ऑफ व्हिलॉसिटी विथ रिस्पेक्ट टू टाईम. ॲक्सलरेशनलाच काय म्हटलं जातं, रेट ऑफ चेंज ऑफ व्हिलॉसिटी विथ रिस्पेक्ट टू टाईम, यालाच आपण म्हणतो ॲक्सलरेशन. ओके, सो ॲक्सलरेशन ऑफ द सेंटर ऑफ मास. आत्तापर्यंत आपल्याला काय माहिती होतं तुम्हाला बऱ्यापैकी, सेंटर ऑफ मास म्हणजे एखादा ऑब्जेक्ट असेल, एखादी वस्तू असेल, तर इथं ॲक्सलरेशनचा सुद्धा सेंटर ऑफ मास आपण काढू शकतो. ओके, आता आपण काय कन्सिडर केलेलं होतं सुरुवातीला, नंबर ऑफ पार्टिकल्स ऑफ मासेस कन्सिडर केलेले होते. पहिला पार्टिकल असेल तर त्याचं मास काय म्हटलं, m1. सेकंड पार्टिकल असेल तर त्याचं मास आपण काय म्हटलेलं, m2 म्हटलेलं. ओके,
त्यानंतर जर थर्ड पार्टिकल असेल तर त्याचं मास m3 असं अप टू लास्ट पार्टिकल असेल तर त्याचं मास काय म्हटलेलं होतं mn. सो हिअर नंबर ऑफ masses of particles, that is m1 m2 up to mn, which are having accelerations. त्यांना काय आहेत accelerations आहेत. Okay, so acceleration a1 for the first particle of mass m1, acceleration a2 for the second particle of mass m2, acceleration a3 for third particle of mass m3 up to acceleration an for mass mn. Okay, so let a1 a2 up to an be the accelerations. हे काय आहेत समजा acceleration कुणाचे सिस्टीम ऑफ पॉइंट मासेसची. a1 acceleration फॉर m1 साठी, मास m2 साठीचं acceleration काय असेल a2 असेल. ओके, असं मास mn साठीचं acceleration आपण काय म्हणू an म्हणू. So acceleration of the center of mass of the system. Okay. So acceleration of the center of mass of the system can be given by. So acceleration is equal to for center of mass. तुम्ही काय म्हणाल सर, तुम्ही तर आता म्हणलं acceleration म्हणजे रेट ऑफ चेंज ऑफ velocity with respect to time, आणि इथं कुठं सर velocity अपॉन टाइम कुठं दिसत नाही. आपण acceleration सेंटर ऑफ मासचं बघतोय, त्याच्या अनुषंगाने त्याचा फॉर्म्युला असणार आहे. So acceleration for center of mass is equal to summation from 1 to n. आता हे बघा, जिथे जिथे आपण समेशन घेतलं याचा अर्थ तो डिस्क्रीट पार्टिकल आहे, मोजता येतो. जर तो कंटिन्युअस असेल तर मात्र काय घ्यावं लागतं, समेशनच्या ऐवजी इंटिग्रेशन घ्यावं लागतं. ओके, सो इथं समेशन आलेलं आहे. सो समेशन रनिंग फ्रॉम 1 to n mi ai. m with the masses of all particles from running from 1 to n is I means integer. A means is acceleration. तर याच्यामध्ये सुद्धा I आलेला आहे. I म्हणजेच काय इंटिजर रनिंग फ्रॉम 1 to n. सो mi ai इंटिग्रेट समेशन रनिंग फ्रॉम 1 to n mi ai बार अपॉन समेशन 1 to n mi. समेशन mi मीन्स इट्स टोटल मास. समेशन mi ला आपण काय म्हणतो त्या ठिकाणी असणार टोटल मास असं म्हणतो. ओके, सो समेशन रनिंग फ्रॉम 1 to n mi ai upon m. आता हे बघा, m mass of each particle, a acceleration of each particle, so it can be written as summation running from 1 to n mi ai bar upon m. So टोटल जे असणार त्या ठिकाणचं काय भेटलं आपल्याला ॲक्सलरेशन मिळालं. सो ॲक्सलरेशन फॉर द सेंटर ऑफ मास can be written as summation running from 1 to n mi ai bar upon summation running from 1 to n mi. तर समेशन mi म्हणजेच काय म्हणतो त्याला आपण, त्या ठिकाणचं असणारं टोटल मास, दॅट इज रनिंग फ्रॉम 1 to n mi ai bar. ओके, काय काय म्हटलं आपण ॲक्सलरेशन म्हणजेच. सो धिस इज द रिझल्टंट ॲक्सलरेशन. आता ma म्हणजेच काय म्हणतो त्याला आपण, रिझल्टंट लिनियर फोर्स किंवा रिझल्टंट फोर्स. मास इंटू ॲक्सलरेशन म्हणजेच काय म्हणतो त्याला आपण, फोर्स म्हणतो ना. ओके, सो रिझल्टंट फोर्स अपॉन टोटल मास, त्या ठिकाणचं असणारं काय रिझल्टंट फोर्स एम आय अपॉन त्या ठिकाणचं असणारं टोटल मास. सो दिस इज द एक्सप्रेशन फॉर ॲक्सलरेशन ऑफ द सेंटर ऑफ मास. हेच कशाचं एक्सप्रेशन आहे तर त्या ठिकाणचं असणारं ॲक्सलरेशन ऑफ द सेंटर ऑफ मासचं एक्सप्रेशन आहे. ओके, तिला ती धूर करून दे की वापरून ती नवीन कर की, नवीन करशील का नाही. सो दिस इज द एक्सप्रेशन फॉर ॲक्सलरेशन ऑफ द सेंटर ऑफ मास. काय काय म्हटलं आपण, a1 a2 अप टू an बी द ॲक्सलरेशन ऑफ अ सिस्टीम ऑफ पॉईंट मासेस. कुठले काय मासेस आहेत बघा, m1 m2 अप टू mn. सो ॲक्सलरेशन ऑफ द सेंटर ऑफ मास इज गिवन बाय a bar of center of mass is equal to summation running from 1 to n mi ai bar upon total mass. काय आहे टोटल मास, summation 1 to n mi. So is equal to summation running from 1 to n
MI bar upon capital M. Okay, so this M into A, तर या ठिकाणी असणार जो M into A आहे हाच काय आहे M into A means its total resultant force. Force what is mass into acceleration upon total mass. So this is the expression for acceleration of center of mass. आता नेक्स्ट पॉईंट आपला ह्या टॉपिकचा शेवटचा पॉईंट बघायचा आपल्या सिलेबस प्रमाणे. तर नेक्स्ट पॉईंट आपला कोणता आहे बघा, सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी. आपल्या ह्या टॉपिकचा एकदम शेवटचा पॉईंट. हा पॉईंट झाला की आपला टॉपिक संपतो. ओके, सो नेक्स्ट पॉईंट हिअर दॅट इज सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी. काय आहे बघा सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी मीन्स, सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी त्याला काय म्हटलं बघा, C.G. ओके, सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी. आतापर्यंत तुम्हाला काय माहिती होतं, सेंटर ऑफ मास माहित होतं. आता पुढे काय लिहिलं बघा, सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी ऑफ अ बॉडी इज द पॉइंट. तर सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी ऑफ बॉडी असा पॉइंट आहे, कसा पॉइंट आहे, अराउंड विच द रिझल्टंट टॉर्क ड्यू टू फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी ऑन द बॉडी इज 0. काय म्हटलं बघा, सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी ऑफ अ बॉडी इज द पॉइंट अराउंड विच, असा पॉइंट आहे की ज्याच्या भोवती त्या ठिकाणचा असणारा रिझल्टंट टॉर्क. आता टॉर्क म्हणजे माहित आहे, ओके, चला आपण मोमेंट ऑफ फोर्स कपल हे आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. सो त्या ठिकाणचा असणारा जो परिणामी एकत्र असणारा जो रिझल्टंट टॉर्क आहे ड्यू टू फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी, जो फोर्स ऑफ ग्रॅव्हिटीमुळे निर्माण झालेला आहे ऑन द बॉडी, हा काय असतो, 0 असतो. ओके, फर्स्ट सेंटेन्स आपण काय म्हटलं बघा, सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी ऑफ अ बॉडी इज द पॉइंट around which the resultant torque due to force of gravity on the body is 0. Okay, so which is analogous to center of mass. लक्षात घ्या, हा जो सेंटर ऑफ ग्रॅव्हिटीच पॉइंट जो आहे तो कोणाशी समान दाखवतो. सो सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी विच इज एनालॉगस. एनालॉगस म्हणजेच समानता, सेम. जसा सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी तसा इथं कोण आहे, सेंटर ऑफ मास. सॉरी, जसं सेंटर ऑफ मास आहे तसं इथं कोण आहे, सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी विच इज एनालॉगस टू सेंटर ऑफ मास. ओके, सो इट इज वेटेड अवरेज. त्याला काय असतं, वस्तुमान असतं. सो इट इज वेटेड अवरेज ऑफ ग्रॅव्हिटेशनल फोर्सेस ऑर इंडिव्हिज्युअल पार्टिकल्स. इंडिव्हिज्युअल अँड इच जे काय पार्टिकल्स आहेत त्या प्रत्येक पार्टिकलचं असणारं जे काय वेटेड अवरेज आहे कशाचं, ग्रॅव्हिटेशनल फोर्सेसचं, ते म्हणजेच नथिंग बट काय असणार आहे, सेंटर ऑफ मास. ओके, सॉरी, सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी. सो फॉर युनिफॉर्म ग्रॅव्हिटेशनल फील्ड, मग एखादं जर युनिफॉर्म ग्रॅव्हिटेशनल फील्ड असेल, सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी ऑलवेज कोइन्साइड्स विथ द सेंटर ऑफ मास. ओके, बघा, फॉर युनिफॉर्म ग्रॅव्हिटेशनल फील्ड, आता एखाद्या ठिकाणी जर युनिफॉर्म ग्रॅव्हिटेशनल फील्ड बाळांनो सगळीकडेच आहे. वाक्य दिले मग काही कन्फ्युजन होऊ नका, ग्रॅव्हिटेशनल फील्ड हे सगळीकडेच आहे. ओके, सो फॉर युनिफॉर्म ग्रॅव्हिटेशन फील्ड, जर ग्रॅव्हिटेशनल फील्ड कसं असेल, युनिफॉर्म असेल म्हणजे एक समान असेल, तर काय म्हटलं, सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी ऑलवेज कोइन्साइड्स विथ द सेंटर ऑफ मास. एखादी बॉडी आहे समजा, आता मी सगळीकडे म्हटले म्हणजे याचा अर्थ काय, पोलकडे वेगळे आहे, इक्वेटरकडे वेगळे आहे, तिथलं ग्रॅव्हिटेशनल फील्ड वेगळं असणार, बरोबर. पण जर युनिफॉर्म ग्रॅव्हिटेशन फील्ड असेल तर त्याच्यामध्ये सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी ऑलवेज कोइन्साइड्स विथ द सेंटर ऑफ मास. म्हणजे सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी सेंटर ऑफ मास वरती काय असते, ऑलवेज कोइन्साइड झालेली असते. सो ऑब्वियसली इट इज ट्रू फॉर ऑल द ऑब्जेक्ट्स. सो इट इज ट्रू फॉर ऑल द ऑब्जेक्ट्स ऑन द अर्थ इन अवर डेली लाईफ. तर ह्याच्यामध्ये जर बघितलं आपण, दोन लॅमिनार शेप बॉडीज घेतल्या, such that the line passing from them, so center of mass or center of gravity, जर समजा आपण हे दोन पॉइंट जर रोटेट केले तर त्याच्यामध्ये दाखवणार आपल्याला काय आहे, सेंटर ऑफ मास. एक मिनिट, डायग्राम तुम्हाला दिसेल. तर त्या ठिकाणी सेंटर ऑफ मास आणि सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी दाखवलेले आहे. ओके, सो खूप सिम्पल आहे,
एखादा प्लेन ऑब्जेक्ट जर समजा लॅमिनार बॉडी असेल आणि ती फिक्स्ड सपोर्टला आपण फिक्स केली असेल आणि रोटेटेड इन क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज कुठल्याही डिरेक्शनमध्ये जर आपण फिरवत असेल तर त्याच्यामध्ये बघा त्याचे असा एखादा पॉईंट भेटतो बॉडीचा की ज्या ठिकाणी त्याचं सेंटर ऑफ मास एक्झॅक्टली कोइन्साइड्स विथ द सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी. तर आपला हा जो पॉईंट आहे टॉपिक आहे तो या ठिकाणी संपतो आहे. ओके, धन्यवाद.